बघा आमची खोपोली, बघा कोरीगड। मी सगळे पुण्यावरून इकडे आलो आहोत आणि तन्मय डायरेक्ट खोपोलीत ना आलाय कोरीगडला। लायन्स पॉइंट वरून निघालोत आम्ही आणि इथं धुका बघा किती आलाय, काही दिसत नाही समोरच। हॅलो एव्हरीवन, नमस्कार, राधे राधे, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की मी आज चाललोय लोणावळ्याला, माझे मित्र आलेत पुण्यावरून, तर त्यांना भेटण्यासाठी चाललोय आणि मी माझ्यासोबत माझ्या भावाला पण घेतलं आहे, रितेश ब्रो। सो मला आता लोणावळ्याला जायचं आणि त्याच्यानंतर थोडं पुढे पण जायचं आहे, एका गाडावर जायचं आहे कोरीगड। सो आता मी खोपोलीमध्ये थांबलोय आणि आम्हाला इथून जायला अर्धा तास लागेलच लोणावळ्यात, आणि त्याच्या पुढे जायला किती टाइम लागतोय माहीत नाही, कारण कधी गेलो नाही तिथे। माझे मित्र आलेत म्हणून मी तिथे चाललो आहे। सो आता तिकडे जातो, तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक एन्जॉय करा मित्रांनो। ओके, बाय। मित्रांनो, ही बघा आमची खोपोली आणि आज जुना मुंबई पुणे हायवे आणि तो नवीन थांबलो इथं, 5 मिनिटं थांबतो, जरा बघतो कसं आहे आणि मग निघूयात आपण लोणावळ्याला। गर्दी नाही आज, पण सॅटर्डे संडे एवढी गर्दी असते ना, खूप गर्दी असते। मित्रांनो, आता आम्ही आलोय पवना लेकच्या इथे आणि हा पवना लेकचा ब्रिज आहे आणि इथं खूप गर्दी असते। आज ऑफ डे म्हणून, विकेंड नाही म्हणून गर्दी नाही आहे, नाही तर खूप गर्दी असते इथे, गाड्याच गाड्या लावतात, एवढी ट्रॅफिक होते ना, खूप ट्रॅफिक होते। आणि ह्या साईडला येतो पवना लेक आहे आणि भुशी डॅम पुढे, थोडा पुढे जाऊन लेफ्ट गेले का भुशी डॅम येतो। तर आता थोड्याच वेळात आपण पोहोचूयात कोरीगडला, त्याच्या आधी लायन्स पॉइंट आणि टायगर पॉइंट पण लागते। तिथं जायची तर इच्छा आहे पण आता लगेच नाही जाणार, रिटर्न येताना जर टाइम भेटला तर रिटर्न येताना जाऊ, आता नाही जमणार। सो तुम्ही सिनेमॅटिक एन्जॉय करा। ओके, मित्रांनो, भुशी डॅमला जायचा रस्ता, ही पब्लिक जी चालले अख्खी भुशी डॅमला चालले। मित्रांनो, आता भुशी डॅम गेला, त्याच्यानंतर लायन्स पॉइंट आणि नंतर टायगर पॉइंट आणि त्याच्यानंतर आपला कोरीगड, कोरीगडला जायचं आपल्याला। आणि आता तुम्ही इथं टर्न कशेत बघा, मित्रांनो तिथे गाडी पार्क केली आपली आणि आता आम्ही आलो पायथ्याशी। आता इथून चढायचं आहे आम्हाला, इथून चढायचं आहे वरती, आता जाऊयात, आपले मित्र वरतीच आहेत। चला यार, आधी माहीत असतं मला गाडावर चढायचं आहे, इबुटं घालूनच असतो आलो, स्लिप होतं डायरेक्ट स्लिप। रितेश तरी चांगला आला सॅन्डल घालून, चढतं तरी येतोय त्याला, पण माझी चप्पल डायरेक्ट माझे सुटारे स्लिप होत आहेत। व्ह्यू मित्रांनो, तो बघा तो गड आहे आणि वरती गाडाचा झेंडा आहे, दिसत नाही, एकदम बारुकसा आहे। केवढं चढायचं बघा, एवढं चढायचं आणि रितेश पॉवरफुल एकदम। रितेश, मागशी काय बोललास, मागशी काय बोललास? मी बोललो का महाराजांच्या ठिकाणांना भेट द्यायचं असेल ना, तर कधी दम नाही लागत, खरंय दम लागतच नाही, कारण वरती चढायचं असतं
महाराज यांच्या गडांना भेट द्यायची असते ती मजाच वेगळी असते आणि माझे मित्र पण आहेत वरती त्यांना भेटायचे मस्त. चला जाऊयात. आलोय जवळ आलोय थोडंच राहिले पोचलो आता. हा बघा कोरीगड इथून असा तिथपर्यंत या पायऱ्या आहेत आणि समोर व्ह्यू बघा. आलोच थोडंच राहिले आता आता दरवाज्याचे इथे पहिल्या आलो वरपर्यंत. फायनली मित्रांनो आलो वरती. आता मित्र शोधायचे आहेत. मित्र बोलले महादेवाच्या मंदिराचे इथे त्यांना बघूयात कुठे दादा ही मस्त एकदम नजारा. मित्रांनो हे बघा माझे मित्र आलेत. दिवका पोरू राधिका श्री देवीन अरे ते आयुष्य गेले आतमध्ये. तुझी गाडी बघितली मी. त्याची गाडी बघून आलो. नाही बघितली. सुटी नाही दिसली भावा. नंबर सांगितला. लवकर सांगितलं असं मी लोणाचं झालो असतो. आज आम्ही सगळे पुण्यावरनं इकडे आलो आहोत आणि तन्मय डायरेक्ट खोपोलीतनं आलाय कोरीगडला. तर हे तुम्ही बघू शकता कोरीगड. सगळ्यांनी फिलिंग सांगा. चला खूप भारी. तुम्ही सांगा. आम्ही कोरीगडला आलो होतो पावसासाठी. जॅकेट घालून आलो. सर्वजण जॅकेट घालून आले. पाऊसच नाहीये. पाऊसच नाहीये. छान वाटलं. बरं वाटलं. शेवटी कोरीगडला आलो. आता आम्ही पुढे जाणार आहोत. थोडासा किल्ला राहिला आमचा बघायचा. आम्ही आता भरपूर जण 7-8-10 जण आहोत. आम्ही फ्री आहे. हा आमच्या सोबत आला नाही. गाडीमध्ये बसून आलाय. आम्हाला जरा धोका दिलाय यांनी. तर वातावरण खूपच सुंदर झालंय. असं एकदम एकदम सगळीकडे धुकं. इथं हा हे दोन तलाव आहेत. एकदम सुशुभित वातावरण वाटतंय आम्हाला. गडावर दोन महादेवाचे मंदिर आहेत. निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्ही पण येऊ शकता इकडे. किल्ल्याला 4-5 तटबंदी आहेत आणि साधारणतः चढायला 1-1.5 तास खूप झाला. 1-1.5 तासामध्ये आपण गड चढू शकता पूर्ण. जास्त मोठा नाही आणि छोटा पण नाहीये. येत्या वेळी तुम्हाला लोणावळ्यामध्ये लायन्स पॉइंटला वगैरे एकदम धुक्याचं वातावरण बघायला मिळेल. जेणेकरून मजा घेता येईल तुम्हाला वातावरणाची. पाऊस असता आज तर आम्हाला खूप छान वाटलं असतं. पण पाऊस नाही. पाऊसचं वातावरण नाही. तरी पण किल्ला एकदम असा हिरवागार मस्त असं ग्रीनरी ग्रीनरी दिसते तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो आता आम्ही कोरीगडावर आहोत. कोरीगडावर आहोत आम्ही. आणि हे माझे मित्र आणि मागे पण आहेत. हे माझे रूममेट आहेत देवील सुशील आणि श्रीनाथ. आणि एक आमचा मेंबर आला नाही. तो जरा कामात बिझी आहे म्हणून त्याला जमलं नाही यायला. आणि या पोरी काय करतात मला समजत नाही. त्यांना पण भेटवतो तुम्हाला मी. मित्रांनो फायनली पाऊस आलाय. आम्ही ज्याची वाट बघत होतो सकाळपासून. आम्हाला पाऊस लागला नाही. आम्ही जॅकेट्स वगैरे घेऊन आलोय. पण आता मस्तपैकी पाऊस सुरू झालाय. बघा सर्वांचे जॅकेट्स वगैरे बाहेर आले. छत्री वगैरे घेऊन फिरत आहे. आपला आपला फोन वॉटरप्रूफ नाही याच्या खाली पकड ना. ही पोरू ही सायली ही मोनाली ही श्रद्धा आणि ही आली आयशू. मित्रांनो इथं मंदिर आहे गडावर. कोराई माता मंदिर बघा आतमध्ये. तू काय मध्ये मध्ये होते. हा चल चल बघा. आणि गड खूप मोठा आहे आणि पूर्ण धुकेच धुके आहे गडावर. मित्रांनो कोराई माता मंदिर
फाइनली मित्रांनो पाऊस आलेला आहे आणि आता आम्ही तोफेकडे चाललोय. जो तोफ आहे ते बघा. हा मंदिर तिथे महादेवाचं मंदिर होतं पुढे. पाऊस आला मित्रांनो. व्ह्यू बघा गाड्यावरून. मित्रांनो हे बघा, इथून कडा आहे आणि डायरेक्ट दुखत दिसतोय. काहीच दिसत नाही खालचं. पडलो ना, पडलो पडलो तर डायरेक्ट गेलोच. मग आणि गड बघा, अख्खा धुका आलाय गडावर. तर चला मित्रांनो, आता आम्ही गडावरून खाली उतरतोय. गडावरून खाली उतरतोय आम्ही आता मस्त. आणि अख्खा धुका आलाय वरती आणि तर फोटो चालू आहेत. बघू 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 दे मला तू दे इकडे मध्ये मध्ये घेऊन मोबाईल घेऊन फ्लॅश फ्लॅश ना. बघू हा कसला आहे, त्यातलं पाणी आहे का? हे भाई एक नंबर. अरे तो मित्रांनो आता आम्ही आलो खाली गडाच्या. हे बघा शिणातला बात झाले. खूप छोटा गड होता. तर किती लगेच चढलो. छत्री लागली. सॉरी सॉरी. छत्रीवर मी चेटूक करून आणलाय. ज्याला आहे त्याला लाग. आता मित्रांनो आम्ही खाली उतरतोय आणि कसा मस्त दिसतोय बघा. तो आहे कोरीगड आणि आमचे मित्र आता उतरतात खाली. आता आम्ही चाललोय तर लायन्स पॉइंट नाही तर टायगर पॉइंट कुठेतरी थांबू. फायनली मित्रांनो आलो आम्ही पार्किंगच्या इथे जिथे गाड्या पार्क केल्या त्या. आणि मित्र आता निघालेत. हे आता कुठे जायचंय? टायगर पॉइंटला. चला आता ही आपली गाडी आता टायगर पॉइंटला निघायचंय. चला चालले आमचे मित्र आता. मित्र रिटर्न चालले माझे आता परत पुण्याला. चाललो परत घरी खोपोलीला. आणि आपले अजून तीन मेंबर काय आहेत आमचे? तीन मेंबर आमचे गाडीत बसलेत. आता आलतो आम्ही लायन्स पॉइंटला. थोडं भजी आणि भुट्टा खाल्ले. आता मित्र झालेत रिटर्न, त्यांनाच भेटायला आलतो. बाय. बाकी तिघ गाडीत आहेत. चला मित्रांनो परत भेटूयात आपण. थँक्यू तन्मय फॉर द पार्टी. परत भेटू पुन्हा. बेटा नीट जा. बाय. नीट जा. अरे ओके नीट नीट जा. चला मित्रांनो मी पण निघतो आता. बाय. आपली गाडी इथे लावली. सो मित्रांनो आता आम्ही निघालो लायन्स पॉइंट वरून. माझे मित्र आले ते आणि मला ते भेटले आणि ते बघा पुढे चाललेत. तेच चाललेत. सो मित्रांनो आता लायन्स पॉइंट वरून निघालोत आम्ही आणि इथं धुका बघा किती आलाय. काही दिसत नाही समोरचं. हजार्ड लाईट पण चालू ठेवले. काही दिसत नाहीये. आणि खूप मजा आली मित्रांसोबत फिरायला. आम्ही कोरीगडला गेलो नंतर लायन्स पॉइंटला आलो आणि आता ते चाललेत पुण्याला रिटर्न. उशीर डॅमचा बोलू ना प्लॅन करायचंय पण नाही होऊ शकत कारण खूप ट्रॅफिक आहे. आणि जर घुशी डॅमला गेलो आणि तिथं जाईल अर्धा तास आणि रिटर्न जर आलो ना खूप ट्रॅफिक लागेल. एवढी ट्रॅफिक लागेल ना घरी जायला 8:30-9 वाजतील. काही गरज नाही. आपण काय एवढा घुशी डॅमला गेलोच पाहिजे असा काही विषय नाही. कधी टाईम भेटला तर परत येऊ शकतो आपण घुशी डॅमला. सो आता घुशी डॅमला जात नाही. आता सरळ घरी जाऊयात. खूप ट्रॅफिक आहे. पाय क्लचवर पाय ठेवून पाय दुखायला लागले. दर एक मिनटं पुढे गेलो स्टॉप, एक मिनटं पुढे गेलो स्टॉप, एक मिनटं पुढे गेलो स्टॉप. स्टॉप स्टॉपच चालू. पुढे बघू. ट्रॅफिक दाखव ट्रॅफिक नाही. अरे एक एक मिनटाला थांबतोय.
बाकी तुम्ही एन्जॉय करा. मित्रांनो आता भुशी डॅमच्या पुढे आलोय, पूर्ण ट्रॅफिक संपले, मस्त चांगला रोड भेटलाय. मित्रांनो हा राजमाचे पॉइंट आहे, खूप माकड असतात इथे. जायची इच्छा नाही माझी, आता लेट पण झालंय खूप आणि मला लागली भूक आणि मला हे खायचं नाही इथलं काय, तर घरी जाऊन जेवायचं आहे मला. सो आता थांबत नाही इथे, सरळ जाऊया घरी, घरी भेटतो तुम्हाला. ओके चला. सो मित्रांनो फायनली आपण घाट उतरलो आणि आपण आलोय आता आपल्या खोपलीमध्ये आणि आता इथून जाऊयात आपण आपल्या घरी. थोडं वॉटरफॉल पडतोय, आता पाऊस नाही आहे म्हणून आता तुम्हाला वॉटरफॉल दाखवले असते की एवढे पडतात ना. झेनिथ वॉटरफॉल आहे तिथे आणि चारू बाजूने आणि चारी बाजूने डोंगर आहेत आणि चारीच्या चारी बाजूने वॉटरफॉल पडतात. एक नंबर सीन आहे. 12 महिने ग्रीनरी असते आमच्या इथे कोपळीमध्ये, नाच नाही करायचा. आणि इथे बघा हे डोंगर आहे ना, या डोंगरावर पूर्ण वॉटरफॉल असतात. आता नाही आहेत, तो एक छोटा दिवस आहे ना तो आहे. बाकीचे पाऊस नाही आहे सध्या, 3 दिवस पाऊस नाही पडला त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम आहे. नाही तर वॉटरफॉल दिसतातच दिसतात जेव्हा पाऊस पडतो तेव्हा. आता चला तिकडे जातो बाय. तर मित्रांनो आता घरी आलोय, माझा अख्खा दिवस लोणावळ्यामध्येच गेला, कोरीगडला. खूप मजा केली, माझे मित्र आले होते, तुम्ही बघितले असाल, भेटला तुम्ही त्यांना. तर मित्रांनो आजसाठी एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, चला बाय बाय.